which we call the VAISAT. So do not miss this कारण this can be a life-changing test for you. Trust me on that. तर मला इथे तुम्हाला तुमचं पूर्ण डिटेल अनालिसिस मिळतं की तुम्ही अटेम्प्टेड पेपर किती आहे. आता जेव्हा तुम्ही त्या अटेम्प्टेड पेपरवर क्लिक करणार तुम्हाला दाखवणार की तुमचा स्कोर कार्ड काय आहे आणि तुमची बॅच रँक काय आहे. म्हणजे जितक्या मुलांनी हे पेपर दिलेला आहे, हा मॉक टेस्ट दिलेला आहे, त्या मुलांमध्ये तुम्ही कसं परफॉर्म केलेलं आहे हे सगळं इथे तुम्हाला ते लोक क्लिअरली एक्सप्लेन करतील. फक्त हे सांगणार नाही की अरे यार तुम्ही ये टॉपिक मिक्स कर दिया, ये कर दे नाही बेटा. तुला इथे त्या टॉपिक्सची लिस्ट पण मिळेल, नोट्स पण मिळतील आणि त्याच्यावर प्रॅक्टिस क्वेश्चन्स.